नमस्कार मंडळी, तर गोलगप्पात आपलं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत सीए श्रीराम अनिखिंडी आहेत. तर त्यांच्यासोबत आपलं खूप ब्रो टू ब्रो कन्व्हर्सेशन झालं आहे आणि ते इतकं छान झालं की त्यासोबत तुम्हाला एक छानपैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सीएची प्रोसेस काय असते, त्यासोबत सीए बनताना आजूबाजूचा बिझनेस कसा बनतो, म्हणजे मेसवाला असो किंवा एक चहावाची टपरी असो. आणि एवढंच नाही तर तो एक सीए आणि सीए सोबत तो एक एंटरप्रेनर पण आहे. म्हणजे कसं की तो सीए सोबत एक IT कंपनी पण त्यांनी चालू केली आहे आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे सीएचे सॉफ्टवेअर बनवत आहे. सो ते सॉफ्टवेअर आहे काय हे आपण त्यांच्याकडनं ऐकून. नमस्कार, माझं नाव श्रीराम अनिखिंडी. मी एक CA आहे, चार्टर्ड अकाउंटंट, आणि मी कॉस्ट अकाउंटंट पण आहे. दोन वेगळे क्वालिफिकेशन्स असतात, दोन वेगळे इन्स्टिट्यूट्स आहेत. तर मी दोन्ही पण क्वालिफिकेशन्स पास झालो आहे. आणि मी CA झाल्यानंतर ऑलमोस्ट एक 8-10 वर्ष मी जॉब करत होतो. आणि आता एक 5 वर्षापूर्वी माझी स्वतःची मी कंपनी सुरू केली आहे. CA असून सुद्धा मी आता सॉफ्टवेअर क्षेत्रात आहे आणि माझी जी कंपनी आहे ती आता सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये आहोत आम्ही. सॉफ्टवेअरचा जो प्रोडक्ट आहे तो CAशी संलग्नितच आहे. अकाउंटिंग स्टँडर्डबद्दल आहे. आम्ही काही अकाउंटिंग स्टँडर्ड्स ऑटोमेशन करायचे सॉफ्टवेअर्स आम्ही बिल्ड करतो. आणि तशी आता माझी जर्नी आहे. म्हणजे CA, ट्रेडिशनल CAचा जो रोल असतो तो ऑडिट, टॅक्सेशन, याच्यामधून आता मी पूर्णपणे वेगळा निवडलेला पाथ आहे. त्यामध्ये मी आता एक वन ऑफ द फाउंडर्स आहे एका सॉफ्टवेअर. ओके, ग्रेट. सो दादा तू आत्ता बोलला की जी काही जर्नी होती आणि त्या जर्नीमध्ये एक शब्द वापरला की एक रोमांचक किंवा ट्रेडिशनल. ओके, ट्रेडिशनल सीए जर्नी, त्याच्याबद्दल सांग की काय ट्रेडिशनल. त्याच्या आधी आपण असं विचारू की CA कसं काय, म्हणजे हे फील्ड कसं काय. म्हणजे आता जनरली कोणी 10वी पास झालं किंवा काय झालं की इंजिनिअरिंग किंवा MBBS असं ऍडमिशन घेतलं. कॉमर्सला क्वचितच लोक जातात. हे कसं काय. इनफॅक्ट मी एक किस्सा सांगेन याच्यामध्ये. मला 10वी मध्ये 87% मार्क मिळाले होते आणि मी 2003 मध्ये 10वी पास झालो होतो. तेव्हा बेस्ट ऑफ 5 वगैरे असे काही प्रकार नव्हते. तेव्हा 87% हे खूप चांगले मार्क समजले जायचे. एक त्याच्यात ऍड करतो की म्हणजे 87% हे 10वीला मार्क पडणं म्हणजे ऑलमोस्ट आमच्या वेळी बोर्डात आणि ही लोक जनरली सायन्सला जायची, कारण मॅथ्स जे आहे ते चांगलं असायचं. आणि आमच्या काळात असं होतं की मॅथ्स वगैरे ज्यांना कंटाळा येतोय त्यांनी आर्ट्स किंवा कॉमर्स घेणं, बाकीचे सायन्स. आता ह्याला 87% पडून पण 87% पडून पण ह्यानं कॉमर्सला घेतलेलं आहे. त्यामुळे आता नक्कीच चांगलं. त्याचं एकमेव कारण असं होतं की मला सायन्स हा विषय आवडत नव्हता. कारण काही असतील, तो मला विषय कळला नाही, व्यवस्थित शिकवला गेला नाही, काही असेल, बट सायन्स हा विषय मला आवडला नाही कधीच. केमिस्ट्री म्हणा, फिजिक्स म्हणा, बायोलॉजी म्हणा. सो मग 9वी-10वी मध्येच मला माहिती होतं की मला सायन्स आवडत नाहीये आणि सगळ्यात कमी मार्क मला सायन्स मध्ये पडायचे. मॅथ्स चांगलं होतं, हिस्ट्री, जिओग्राफी हे सगळे विषय चांगले होते, लँग्वेजेसला पण चांगला मला हे युनिक आहे. त्यामुळे मला खूप डिसिजन मला खूप सोपा होता. मला सायन्स मला जमत नाहीये. 9वी-10वी 2 वर्ष ट्राय करून बघितलं. सायन्स मध्ये जर आवडतच नसेल आणि कळतच नसेल 9वी-10वीचं सायन्स, तर मग 11वीला सायन्स घेऊन पुढे मग काय करायचं. तेव्हाच मी ठरवलेलं 9वीच्या एंडला किंवा 10वीच्या सुरुवातीलाच की काही उद्या आपल्याला कॉमर्सच घ्यायचंय. त्याचं पण अगेन कारण असं की सायन्स आवडत नाही म्हणून सायन्स घ्यायचं नाही, पण मग आर्ट्स घेऊन काय करायचं माहिती नाही, त्यामुळे कॉमर्स घेतलं. तो एक कारण आहे. कॉमर्स मध्ये घरी बॅकग्राऊंड आहे का. हो, घरी बॅकग्राऊंड आहे. इनफॅक्ट तो एक खूप मोठं कारण आहे. माझे बाबा स्वतः कॉस्ट अकाउंटंट आहेत. माझे काका चार्टर्ड अकाउंटंट होते, त्यांची प्रॅक्टिस होती. माझ्या म्हणजे चुलत बहीण माझी ती CA आहे. त्यामुळे बॅकग्राऊंड कॉमर्स आहे. सायन्स पेक्षा जास्त कॉमर्स बॅकग्राऊंड आहे. म्हणजे मागे लागले नव्हते ना. मागे लागले नव्हते. कंपल्शन नव्हतं. आम्ही CA तू पण CA तसं काहीच नव्हतं. आणि त्याच्यात अजून एक असाच विषय की सायन्स घेतल्यानंतर पुढे 2च ऑप्शन होते, इंजिनिअरिंग आणि मेडिकल. आणि त्यात पण मग कसं होतं की एंट्रन्स एक्झाम द्या, मग तुम्हाला जी सीट मिळेल त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट असेल. मला सपोज आता मेकॅनिकल मध्ये इंटरेस्ट आहे, तर मेकॅनिकलची सीट मिळेलच का हे माहिती नाही. बरोबर. मग जी सीट मिळेल ती घ्या, ती कॉम्प्रोमाइज करा. या सगळ्या गोष्टी होत्या. प्लस बेसिकली सायन्स आवडत. कॉम्प्रोमाइज नको. त्यामुळे नको, पहिल्यापासून नको. त्यामुळे मग तो कॉमर्स कडे आधीपासून. मग वडिलांची फर्म वगैरे आहे, प्रॅक्टिस. वडिलांची फर्म आहे.
त्यांची वडिलांची फर्म आहे, काकांची फर्म आहे. दोघंही मी कोल्हापूरचा आहे ओके आणि कोल्हापूरमध्ये दोघांची सेपरेट प्रॅक्टिस आहे. ओके सो आज मर्दा टू मर्दा कन्व्हर्सेशन होणार आहे. हो. काय म्हणता काय म्हणता? कसं आहेस? कसं आहेस? नाही पण आता तेच आहे की सीए 2003 ला तू नाही 2003 मध्ये 10वी झाली. माझी 10वी झाली ओके. आणि सीए हा कोर्स जो आहे तो 12वी नंतर सुरू करता येतो. 2005 ला माझी 12वी झाली, 12वी कॉमर्स. 2005 मध्ये मी सीए कोर्सला ऍडमिशन घेतली. सीए आणि कॉस्ट अकाउंटंट जो सीएमए कोर्स आहे दोघांसाठी मी एकत्र ऍडमिशन घेतली 2005 मध्ये. ओके. आता जस्ट मग असं विचारायचं आहे मला की आधीची पिढी म्हणजे तुझ्या आधीच आता मी बघितलं की आम्ही जेव्हा 10वी 12वीला होतो त्यावेळी बरेच असे नातेवाईक असायचे की काय करतात सीए करतात. किती वर्षापासून 10 वर्षापासून आम्ही सीए करतोय आणि मात्र सीए झालो की काही प्रॉब्लेम नाही. आणि हे खरंच प्रत्यक्षात आम्ही बघितलं की 10 वर्ष एक ओळखीचे नातेवाईक होते. 10 वर्ष सतत कंटिन्युअस ते परीक्षा देणार आणि फुल सगळे एक राहायला म्हणून नाही पूर्ण परीक्षा द्यायला लागले. आणि मी बघितलंय म्हणजे मी जेव्हा रूमवर राहिला होतो तेव्हा माझे बरेच मित्र सीए करत होते. सीएफए सीए बरेच जण करत होते. मी त्यांना म्हटलं की आता माझं ग्रॅज्युएशन झालं तर मी आता जॉब शोधणार आहे. ते म्हटले की हा जॉब तर सगळेच करता म्हणे. म्हटलं मग तू पण सीए करणार तू पण जॉब करणार आहे. प्रोफेशनल हा प्रोफेशन तर नाही म्हणे कसं आहे माहिती का की कसं सीए एकदा जर बनलं ना की माणूस बिंदास असतो. म्हणजे नेमकं असं काय म्हणजे आम्हाला असं वाटायचं तेव्हा की सीए झालं ऑफिस टाकलं की लोक येतात आणि छापायचं. चार्जेस सांगितले खरंच. पण असं एक छापता येता का नाही येता? नाही डिपेंड्स Depends, okay. म्हणणार नाही. पण त्याच्यावरती एक जोक म्हणा किंवा असं जे काही एक्सपिरियन्स आहे लोकांचं असं म्हणतात की मुलीला तिचं वय आणि सीए करणारा त्याचे अटेम्प्ट सो तो सीए झालास तिकडे कितव्या अटेम्प्टला झाला किती वर्ष लागले हे विचारायचं नाही. कारण सीए झाल्यानंतर ते काही मॅटर करत नाही. तुम्ही पहिल्या अटेम्प्टला सीए व्हा किंवा 10व्या अटेम्प्टला सीए व्हा हे काहीच मॅटर करत नाही. कारण सीए झाल्यानंतर ते त्या क्वालिफिकेशनला जे महत्व आहे त्या डिग्रीला जे महत्व आहे त्याने तुमच्या कितव्या अटेम्प्टला तुम्ही झाला ते मॅटर करत नाही. आणि अजून एक अगेन ऍज अ जोक म्हणून सांगतोय की त्याच्या 2 अटेम्प्ट असतात. सीए परीक्षा साधारण मे आणि नोव्हेंबर या 2 महिन्यात असते. वर्षातून 2दा परीक्षा होते. तर त्याला मे मध्ये जर तुम्ही पास झाला नाही तर नोव्हेंबरचा अटेम्प्ट घ्यायचं. नोव्हेंबरला पास झाला नाही की परत मेचा अटेम्प्ट सुरू असतं. हो पण बॅकग्राऊंड नसतो. त्याला कार्तिकी आणि आषाढी एकादशी त्याला एक उदाहरण आहे की जसे वारकरी जातात कार्तिकेच्या एकादशी आणि आषाढी एकादशीला पंढरपूरला तसं सीए स्टुडंट प्रत्येक मेला आणि नोव्हेंबरला ती वारी सुरू असते त्यांची. म्हणजे मग विचारताना जास्त काय कार्तिकी का आषाढी एवढंच विचारायचं. किंवा तू काय करतोय सीए करतो का अच्छा बस पुढे तू झाला असलं तर सांगेल की मी सीए पास झालो. बाकी फार बोलत नाही त्याचं. हा एक सल्ला म्हणून नाही पण लक्षात घ्या बरं का की कोणी सीए करत असेल तर त्याला असं विचारलं आणि हे जिवारी लागू शकतं. पण हे सगळे सब्जेक्ट घेऊनच बसायला लागतं प्रत्येक वेळा कार्तिकी असं तसं नाहीये. तसं नाही. आता इनफॅक्ट खूप सोपी पद्धत आहे परीक्षा द्यायची. आता सीए कोर्स जर म्हणायचं तर सीए कोर्स मध्ये 3 लेवल्स असतात. तर त्या लेवलला 3 परीक्षा असतात असं म्हणतात. आपल्याला एक फाउंडेशन लेवल असते, इंटरमिजिएट लेवल असते आणि फायनल लेवल असते. फायनलची परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही सीए होता असा. तर फाउंडेशनला 4 पेपर असतात, इंटरमिजिएटला 6 पेपर असतात आणि फायनलला 6 पेपर असतात. असे टोटल 12 आणि 4 असे 16 पेपर टोटल द्यावे लागतात आणि ते 16 पेपर तुम्हाला पास व्हायचे असतात. तर त्यात एक्झाम्पल असं आहे की फाउंडेशनला जे 4 पेपर आहेत ते 4च असल्यामुळे ते एकत्र 4 पेपर घेऊन तुम्हाला अटेम्प्ट द्यावा लागतो. सो त्याच्यामध्ये पण अल्टरनेटिव्ह परीक्षा असते, म्हणजे एक दिवस सुट्टी असते 2 पेपरच्या मध्ये. आणि त्याच्यामध्ये एक युनिक असा रूल आहे ह्या सगळ्याच कोर्सेसमध्ये, सीए असेल किंवा कंपनी सेक्रेटरी सीएस असेल किंवा कॉस्ट अँड मॅनेजमेंट अकाउंटिंग म्हणून 3रा कोर्स आहे, त्याला CWA पण म्हणलं जातं किंवा CMA म्हणलं जातं. त्या तिन्ही हे जे इन्स्टिट्यूट्स आहेत, सीए इन्स्टिट्यूट, CMA इन्स्टिट्यूट आणि CSC इन्स्टिट्यूट, त्या तिन्ही कोर्सेसमध्ये पास व्हायसाठी एकच एक रूल असा आहे की प्रत्येक विषयामध्ये 40% मार्क मिळाले पाहिजे आणि टोटल ग्रुप लेवलला तुम्हाला 50% मार्क मिळाले पाहिजे. म्हणजे तसं मी म्हणाल होतं की फाउंडेशनला 4 पेपर आहेत तर तुम्हाला 40 चे 160 मार्क मिळाले, जरी तुम्ही 4ही विषयामध्ये पास असाल 40 मार्क घेऊन, तरी तुम्ही तो पूर्ण फाउंडेशनची परीक्षा तुम्ही फेल होणार, कारण तुम्हाला ऍग्रिगेट 200 मार्क नाही मिळाले.
सो 400 जर टोटल असेल तर 50% म्हणजे 200 मार्क तुम्हाला मिळावे लागतात, प्लस मिनिमम 40 प्रत्येक विषयामध्ये. तुमचा एखादा विषय वीक असेल तर तुम्ही 40 तिथे घ्या. हो, एखादा विषय चांगला असेल तर मग तुम्ही 55-60 तिथे स्कोर केला. हे असं ते टोटल बघितलं 200 आहे होतं. की दोन म्हणजे बरेच मुलं काय करतात की 2 पेपरवर जास्त फोकस करतात, 2 पेपरवर कमी फोकस कमी करतात. फोकस करतात. मग त्याच्यामध्ये जर तुम्हाला त्या 2 पेपर तिकडे तुम्ही स्ट्रॉंग आहात, म्हणजे तुम्हाला चांगलं कळतं किंवा तुम्हाला त्याचा होल्ड आहे, इकडे तुम्हाला जर 55, 60, 65, 70 मार्क मिळाले आणि एखाद्या विषयात जर 40च मिळाले तरी ते एक्स्ट्रा 30 मार्क जे मिळाले असतात त्याच्यामुळे तुमचा ऍग्रीगेट 50% होऊन जातो. सो ह्याच रूल इंटरमिजिएटला पण आहे आणि फायनलला आहे. आणि इनफॅक्ट इंटरमिजिएट आणि फायनलची जी परीक्षा आहे ती अजून त्या पद्धतीने सोपी होते, कारण त्यात ग्रुप्स आहेत. तर इंटरमिजिएटला टोटल 6 पेपर आहेत, पण ते 2 ग्रुप्स मध्ये डिवाइडेड आहेत. म्हणजे 3 सब्जेक्टचा एक ग्रुप, पहिला ग्रुप, आणि बाकी 3चा दुसरा ग्रुप. सो तुम्हाला ऑप्शन आहे की तुम्हाला एकच ग्रुप द्यायचा आहे, त्यात पण पहिला ग्रुप द्यायचा आहे का दुसरा ग्रुप द्यायचा आहे का दोन्ही पण द्यायचे, हा ऑप्शन स्टुडंट्सना असतो. सो असं कंपल्सरी नाही की 6 ते 6 पेपर एकत्र बसा, एकाच अटेम्प्टला तुम्ही पास व्हा, असं काही नाहीये. तुम्हाला जर तेवढा जर लोड होत असेल किंवा तुम्हाला तेवढा अभ्यास जमत नसेल, ते प्रेशर घ्यायचं नसेल, तर तुम्ही फक्त अभ्यास 3 पेपरचा करा. पहिल्या 3 पेपरचा किंवा दुसऱ्या ग्रुप मधल्या 3 पेपरचा तेवढाच अभ्यास तुम्ही 6 महिने 8 महिने वेळ देऊन करा, त्याच्यामध्ये पास व्हा तुम्ही. आणि तो ग्रुप संपला की मग दुसऱ्या ग्रुपचा अभ्यास. फ्लेक्झिबिलिटी आहे आणि सेम फ्लेक्झिबिलिटी फायनलला पण आहे. तिकडे परत 6 पेपर आहेत आणि 3-3 सब्जेक्टचे 2 ग्रुप्स आहेत. असं. आणि सध्या मी आता बघतोय म्हणजे बाहेर की बरेच मुलं किंवा जे आता यंगस्टर्स जे सीए बनले, सीए बनल्यानंतर स्वतःचे क्लासेस चालू करतात. हो. का तर म्हणजे असं मला माहिती आहे, त्यामुळे आता तुला मदत मी शिकवू शकतो. इन्कम स्ट्रीम हो. थोडी जास्त आहे, असं म्हणजे खरंच आहे काय? सो त्याच्यामध्ये पण एक म्हणता येईल असं एक ट्रेंड आहे. ओके. आता मी जेव्हा सीए स्टुडंट होतो तेव्हा हे क्लासेसचा ट्रेंड जर सुरू झाला होता, म्हणजे माझ्या आधी जे 8-10 वर्षापूर्वी जे सीए झाले असतील 2096 किंवा 2005 ह्या पिरियडमध्ये, त्यावेळेला प्रायव्हेट कोचिंग क्लासेस किंवा ट्युशन्स नव्हते. असतील तरी पण ते फक्त मोठ्या शहरामध्ये होते. दिल्लीमध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, पुण्यात 1-2 असतील ट्युशन्स. त्यामुळे जे देशभरात जे काही सीए स्टुडंट्स आहेत, प्रत्येकाला वेगळ्या शहरामध्ये जाऊन तिथे राहून तो ट्युशन क्लास करणं हे जमायचं. त्यामुळे प्रत्येक जण सेल्फ स्टडी करायचा किंवा त्या शहरामध्ये जे सीए इन्स्टिट्यूटची ब्रांच असायची त्या ब्रांच मध्ये कोचिंग असायचं, जे इन्स्टिट्यूटच कंडक्ट करायचे. सो तिथे लोक अटेंड करायचे किंवा मग प्रायव्हेट जर लोकली कोणी शिकवत असेल की मी एक सीए आहे आणि मी घरच्या घरी शिकवणी घेतोय किंवा ट्युशन घेतोय, अशा ठिकाणी जायचे. पण प्रोफेशनल ट्युशन क्लासेस नव्हते. आणि जेव्हा हे सुरू झाले तेव्हा ज्या लोकांनी नवीन क्लासेस सुरू केले त्यांच्याकडे तो ओघ खूप वाढला. बरेचसे मुलं बाहेरनं यायला लागले शिकण्यासाठी वगैरे, आणि मग त्यावेळेला त्यांनी खूप तसे पैसे कमवले त्या प्रायव्हेट कोचिंग क्लासेसने. आणि ते बघून मग लोकांना ते एक व्हायला लागलं की अरे हा, कोचिंग क्लासेस मध्ये खूप पैसा आहे. किंवा आपण म्हणजे बरेच मुलं येत आहेत बाहेर. पुण्यासारख्या ठिकाणी खूप म्हणजे शहरामधून लोक येतात. नुसतं महाराष्ट्रातून नाही तर मध्य प्रदेश असेल, आंध्र प्रदेश असेल, तिथून पण मुलं पुण्यामध्ये येतात. कारण बऱ्याच लोकांना पुण्यामध्ये राहणं जास्ती सोयीस्कर वाटतं मुंबईत किंवा मोठ्या शहरात राहण्यापेक्षा. आणि शक्यतो मुलांना आणि मुलींना पण त्यांचे पालक जे असतात ते पुण्यामध्ये राहायला ते म्हणतील की हा बा तू राहा, एक पीजी मध्ये राहा किंवा आपण एक रेंटवरती घर घेऊ तिथे तू राहा. पण मुंबईमध्ये राहायचं म्हणलं की लोकांना जरा असं तो एक होतं मुंबईमध्ये असं जोडून. त्याच्यात एक मजेची गोष्ट काय माहिती का, की एक सीए जेव्हा क्लास चालू करतोय तो इन्कम घेतो ती गोष्ट वेगळी आहे, पण त्याच्या आजूबाजूला जे मेस आहे त्या पण त्यांचं पण इन्कम पण घेत आहे आणि टॅक्स पण पे करताय. तो इनडायरेक्ट त्यांचा तो फायदा आहे. नुसतं मेस नाही, इव्हन ह्याच्यामध्ये पण आपले जे स्टेशनरीचे दुकान असतात, स्टेशनरी, झेरॉक्स हे जे दुकान असतात, सीए क्लासच्या अवतीभोवती सगळी एक पॅनल इकॉनॉमी सुरू असते. पीजी असतील, आपापली घरं लोक स्टुडंट्सना रेंटवर देतात. पीजी आले की मेस आला, मग खानावळ वगैरे आली, मग स्टेशनरीचं दुकान असेल, बाहेर आपण रस्त्यावरती नाश्ता करतो, इडली सांबार पोहे उपमा, ती दुकानं आली. सो हे सगळं असं तो म्हणतो पॅनल इकॉनॉमी इंडियाला मदत होते. तसं आहे. म्हणजे सीए व्हायच्या आधीच आपण इकॉनॉमीला आपण हातभार लावायला सुरू करतो. इव्हन म्हणजे आणि कसं आहे की म्हणजे एकंदरीत ह्या डिस्कशन असं कळतं की सीए हे परीक्षा नसून ही प्रोसेस आहे. प्रोसेस नक्कीच. आणि त्या प्रोसेस मधून तो माणूस जातो. बरोबर.
त्यामुळं तो तेवढा कॉन्फिडन्स होतो की येस आपण क्लासेस घेऊ शकतो आणि लोकांना आपण सांगू सांगू शकतो शकतो. कशा पद्धतीनं जाऊया. बरोबर. किंवा मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू बरोबर. नका. बरोबर. आणि हा अटेम्प्ट कसा माझा लास्टला सुटला हा की त्यामुळं आणि प्लस सीए स्टुडंट्सना तो कॉन्फिडन्स पण येतो की मला जो शिकवणारा माणूस आहे हम्म. तो आता रिसेंटली सीए पास आउट झालेला आहे. बरोबर. असं कोणतरी सिनियर कोणतरी माणूस आहे जो 20-25-30 वर्षापूर्वी सीए झालाय. तेव्हा सिलेबस वेगळा होता, बरोबर. परीक्षेचं पॅटर्न वेगळं होतं, सगळीच परिस्थिती वेगळी होती. तेव्हाचे रूल्स लॉज पण वेगळे होते. तेव्हा जीएसटीच नव्हता जेव्हा मी बरोबर. शिकलो तेव्हा. बरोबर. अशा गोष्टी आहेत. त्यामुळे जो रिसेंटली आता पास आउट झालाय त्याला आत्ताचा रिसेंट सिलेबस माहिती आहे, तो त्याच्यातनंच पास आउट झालेला आहे. हा. त्यामुळे मुलांचा कल ज्याकडे असतो. असतो. आणि येस ऑब्विसली सिनियर जे लोक आहेत त्यांची कोचिंग क्लासेस खूप वर्षापासून सुरू आहेत त्यांच्याकडे तर कल असतोच. पण एक त्यांना update दुसरा- राहायलाच लागतं. update राहावंच लागतं. त्यांचं तसं गुडविल असतं, त्यांचं नाव बरोबर. पण असतं, त्याकडे मुलं जातात. पण हा पण एक नवीन आता ट्रेंड तू म्हणण्यासारखं सुरू झालाय. दॅट इज वन ऑफ द जे आपण सुरुवातीला म्हणालो की करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत काय आहेत? CA तर टीचिंग हा एक वन ऑफ द करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहे. नॉट ओनली सीए कोचिंग, हम्म. Right. ॲज अ सीए यू कॅन टीच एनी कॉमर्स फील्ड. म्हणजे तुम्ही 11वी-12वीला शिकू शकता. बरोबर. MBA कॉलेजेसमध्ये MBA मध्ये अकाउंटिंग फायनान्स रिलेटेड टॉपिक्स असतात. की बरेचसे स्पेसिफिक टू इन्व्हेस्टमेंट रिलेटेड काही कॉलेजेस आहेत. बरोबर. NIBM सारखे काही इन्स्टिट्यूट्स आहेत जिथे बिझनेस मॅनेजमेंट म्हणा किंवा स्पेसिफिकली फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट्स किंवा स्टॉक रिलेटेड काही हे असतात, कोर्सेस असतात. बरोबर. त्यामध्ये पण बऱ्याचदा सीएज ना बोलवलं जातं Yes. ॲज अ पार्ट टाइम लेक्चरर, फुल टाइम लेक्चरर. सो टीचिंग कुड बी वन ऑफ द प्रोफेशन. ओके. आता एकंदरीत बघायचं म्हटलं तर आधी सीए फक्त प्रोफेशन असं होतं बरोबर. आणि सीए कमी लोक व्हायची. पण एकंदरीत आता एक 10 वर्षापूर्वीचा ट्रेंड जरा चेंज झालाय. हो. बरोबर ना? हम्म. म्हणजे इफ आय एम नॉट रॉंग हो. नंबर ऑफ सीएस जास्त होत आहेत. हो. जसं आता पीएमपी प्रोजेक्ट मॅनेजर Project जास्त managers. होतात. हां. ते जास्त होत आहेत. आधी ते टफ होती. बरोबर. तर ते काहीतरी गव्हर्नमेंटनं चेंज केलं का काय एकदम हे एवढं ड्रास्टिक रील स्टार पण असतो त्याच्यासाठी. हा? रील स्टार पण जास्त होते Reel star पण जास्त. बरोबर तसंच आहे. तो तसा काही रूल असं चेंज झाला नाहीये. हा. कारण सीए कोर्स होण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागतो, परीक्षा द्यावी लागते आणि तुम्ही म्हटलं 40% 50% हे तुम्हाला मार्क मिळाले की तुम्ही पास होता. पण तुम्ही जो पॉइंट आउट केलेला आहे तो बरोबर आहे. गेल्या एक 3-4-5 वर्षामध्ये म्हणेन मी की जे नंबर ऑफ सीएज आहेत होत आहेत पास होत आहेत ते जास्ती होत आहेत. हम्म. त्याचे दोन कारण आहेत. पहिली तरी तुम्ही म्हटलं की आता प्रायव्हेट कोचिंग क्लासेस खूप झालेत, त्यामुळे गायडन्स खूप चांगला भेटतो जो आधी नव्हता. सेल्फ स्टडी ज्यांना जमतं ते सेल्फ स्टडी करून किंवा लोकल जे काही असतात शिकवणारे म्हणा किंवा माझा सिनियर आहे बाबा तो त्याला मी तिची हेल्प घेतली किंवा मी जिथे मी सीए फर्म मध्ये जिथे मी जॉब करतो तिथे त्या सीए ची मी हेल्प घेतली. असं करून लोक अभ्यास करायचे. सेल्फ स्टडी त्यातला खूप मोठा भाग होता. आता प्रायव्हेट कोचिंग क्लासेस खूप झाले आणि पोस्ट कोविड तरी अजून सोपं झालंय कारण हे रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतात जे तुम्हाला ऍक्च्युअली तुम्हाला तुमचं शहर सोडून दुसरीकडे जाऊन राहून क्लासेस करायची गरज गरज नाही. नाही. तुम्हाला ऑनलाईन तुम्ही पेमेंट करा, क्लासेस बुक करा, तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चरचा पेनड्राईव्ह घरी येतो आणि तो पेनड्राईव्ह तुम्ही लॅपटॉपला लावून तुम्ही तुमच्या सेल्फ पेस्ड लर्निंग म्हणतात. कधी सकाळी 1 तास बघितला, दुपारी 1 तास बघितलं, परत रिवाइंड करून बघितलं, जरा फास्ट करून बघितलं, स्लो करून बघितलं. तर ह्या सगळ्या गोष्टीने तुम्हाला रिव्हिजन्स पण होतात आणि तुमच्या स्पेसने तुम्हाला शिकता येतं, Yes. फ्लेक्झिबिलिटी मिळते. सो तो एक खूप मोठा फायदा झाला. दॅट मला असं वाटतं की दॅट इज वन ऑफ द रिझन्स Okay. की सीए खूप होत आहे. आणि दुसरं आहे की सीए या कोर्सकडे येणारे जे पॉप्युलेशन आहे, मुलं जी आहेत जे ऍडमिशन घेत आहेत सीए कोर्ससाठी, तो नंबर पण खूप वाढतो. आणि आधी जर मी जस्ट एक मी म्हणेन की ऍक्च्युअल नंबर नाही आहे हा, असंच आपण एक नंबर घेऊ की आधी जर 10,000 मुलं जर सीए स्टुडंट्स असतील त्यातले जर 3% किंवा 4% जर पास होत असतील तर तो काउंट आपण जर बघितलं तो हार्डली एक 400-500 असा काउंट येतो. पण आता जर 10,000च्या म्हणजे 1,00,000 मुलं जर बसायला लागली आणि आपण तोच पर्सेंटेज घेतला 4-5% तो सडनली तो 10 पटीने वाढतो. बरोबर. कारण तो खालचा जो नंबर ऑफ स्टुडंटचा बेस आहे तोच वाढलेला आहे. ओके. तो ते एक पण कारण असू शकतं. पण मग एवढ्या अपॉर्च्युनिटीज आहेत. अपॉर्च्युनिटीज वाढत आहेत. सो मी म्हणेन की भारतामध्ये तरी पुढचे माझं असं पर्सनल मत आहे की 8-10 वर्ष पुढचे जे आहेत भारतामध्ये खूप ग्रोथ आहे. म्हणजे सगळ्या सेक्टरमध्ये फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टर असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल किंवा IT सेक्टर असेल
मेडिकल असेल किंवा फार्मा किंवा रिटेल सेक्टर असेल, सगळ्या सेक्टरमध्ये आता इन जनरल ग्रोथ Boom आहे. कारण आपली Economy. इकॉनॉमी आहे ती Economy वाढली, लोक business नवीन वाढला, बिझनेसेस सुरू करतात. टॅक्सेशन आले, ऑडिट्स आले. एक्झॅक्टली. आणि बिझनेस म्हणलं ना की बिझनेसचा जी आयडिया येते त्या फाउंडरला किंवा त्या एंटरप्रिनरला हम्म. त्या दिवसापासून, तर जरी अनफॉर्च्युनेटली तो बिझनेस चालला नाही, तो बिझनेस बंद करावा लागला, त्या दिवसापर्यंत सीएची गरज आहे. बरोबर आहे. कंपनी चालू करण्यापासून तर कंपनी बंद कंपनी बंद करण्यापर्यंत. करण्यापर्यंत सीएची गरज. म्हणजे आता ह्याचा अर्थ असा की प्रोफेशन पेक्षा आता सॅलरीड पण सीए आहे. सॅलरीड आहे. सॅलरीड कारण आता जनरली आता कसं आहे की माझे मित्र जे हम्म. सीए झाले ना ते ठीक आहे, आता इंडियामध्ये नाही पण दुबईमध्ये जाऊन सॅलरीड आहेत हो. आणि सीए हो. वेल अर्न आहेत. हो. बरेच म्हणजे डिलॉइट सारखी एमएनसी मध्ये पण बरेच सीएला जास्त ऑपॉर्च्युनिटी आहेत. सो इनफॅक्ट मी तर म्हणेन की जो आकडा आहे ना प्रॅक्टिसिंग सीए आणि एम्प्लॉई सीए म्हणजे इंडस्ट्रीमध्ये असलेल्या सीएचा, त्याच्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये असलेले सीए जास्त आहेत, ओके. प्रॅक्टिस मध्ये कमी आहेत. किंवा आधी जो कल होता की सीए झाल्यानंतर बाकी काही विचार नाही करायचं, आपलं एक ऑफिस Office टाकायचं करायचं. आणि आपली प्रॅक्टिस सुरू हम्म. करायची, बरोबर. हे जे होतं तो कल आता थोडाफार प्रमाणे कमी झालाय. आणि जॉब कडे कल जास्ती आहे, कारण जॉब मध्ये अपॉर्च्युनिटीज खूप आहेत हम्म. आणि स्ट्रगल तसा कमी आहे. मंथली अर्निंग होते. मंथली अर्निंग, होते. रेकरिंग इन्कम मिळतं. हम्म. सो ती एक सिक्युरिटी, सेफ्टी वाटते की बाबा मला असं नाही होणार की बाबा ह्या महिन्यात जर मला ती फी मिळाली नाही किंवा क्लायंट आलाच नाही, माझ्या काही कामच आलं नाही तर मी करू काय, हा जो प्रश्न असतो तो एम्प्लॉयमेंट मध्ये येत नाही. बरोबर. त्यामुळे सीए झाल्यानंतर लगेच प्रॅक्टिस सुरू करणं हे शक्यतो कोणी करत नाही. आणि ज्याला प्रॅक्टिस करायची आहे तो पण एक्झिस्टिंग जे सीए फर्म आहे तिथे जॉईन होतो. त्यामुळे तिथे ऍज अ एम्प्लॉई म्हणून जॉईन होतो, मग तिथलं काम शिकतो आणि त्यानंतर मग जशी अपॉर्च्युनिटी मिळेल तसं मग त्याच फर्ममध्ये तो ऍज अ पार्टनर म्हणून तिथं तो काम करतो. मग ते प्रॅक्टिस आहे ती, पण तिचा एक वेगळा रूट आहे. म्हणजे ओके. असं मी सीए झालो आणि माझं एक ऑफिस सुरू केलंय, माझा कोणी पार्टनर नाही, कोणी स्टाफ नाही, क्लायंट्स पण नाहीत आणि मी सगळीकडे फिरतोय असं नाही. म्हणजे ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट आहे. Investment. म्हणजे फक्त सीए होऊन चालणार नाही, ही स्वतःची इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. ऑफिस मिनिमम रिक्वायर्ड ज्या गोष्टी आहेत त्या बेसिक बेसिक लागतात. आणि आजकाल अगेन कसं झालंय की ऑफिस तशी रिक्वायरमेंट नाही, म्हणजे मला एवढं मोठं ऑफिसच पाहिजे, केबिनच पाहिजे अशी गरज नाही. बरोबर. कारण बऱ्याचशा गोष्टी लॅपटॉप आणि इंटरनेट आणि फोनवरती होतात. होतात. पण तो तुमचा जवळ नेटवर्क पण पाहिजे. Yes, तुमच्याकडे कोण येऊन काम देणार, तुमच्या तशा हम्म. ओळखी आहेत का, ते पण ही पण गोष्ट. आणि जर तुमच्या ओळखी असतील, तुम्हाला काम मिळत असेल तर तुम्ही एकटे काम नाही करू शकत, तुम्हाला स्टाफ पण पाहिजे. बरोबर. सगळीकडे तुम्ही स्वतः जाऊन ते काम नाही करू शकत. बरोबर. असं आहे. सो मग स्टाफ मध्ये इन्व्हेस्टमेंट लागते, त्यांना प्रत्येक महिन्याला पगार द्या, बरोबर. मग ते सगळ्या त्या गोष्टी सुरू होतात. सो तुम्हाला जर तेवढं ते सेटअप जमत असेल तर नक्कीच करावं. ओके. म्हणजे पण सीए आता- जॉब घेऊ पण शकतो, जॉब करू पण शकतो. जॉब करू पण शकतो. आता इंट्रोडक्शन मध्ये श्रीरामनं एक सांगितलं की तो सीए झालाय पण प्रॅक्टिस नाही करत आहे, पण त्यानं आयटी सेक्टर मध्ये एंट्री घेतली आहे. येस, राईट. तर हे एक इंटरेस्टिंग आहे. टर्निंग पॉइंट आहे ऍक्च्युली की ही अपॉर्च्युनिटी कशी काय डेव्हलप होऊ शकते. एका सीए ला आयटी फील्ड मध्ये तो एंटर कसा करू शकतो. मी असं म्हणलं की आता एक बिझनेस आयडिया होती मनामध्ये, ती बिझनेस आयडिया कोणालाही येऊ शकते, त्यासाठी सीए असायला पाहिजे अशी काही अट नाही, अशी गरजही नाही आहे. जितके पण स्टार्टअप्स म्हणा, जे फाउंडर्स आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत, कोणी इंजिनियर असेल, कोणी मेडिकल प्रोफेशन मधनं असेल, कोणी सीए असेल, कोणी MBA केलं असेल, कोणी जस्ट 10वी पास 12वी पास पण असेल, ज्याला एक चांगली आयडिया आली आणि बिझनेस सुरू केला. सो माझ्या बाबतीत असं झालं की मी एक जॉब करत होतो एका कंपनीमध्ये. ती एक बिग 4 असं म्हणतात. अख्ख्या जगामध्ये 4 मोठ्या सीए फर्म्स किंवा कन्सल्टिंग फर्म्स आहेत, त्यातल्या एकामध्ये मी जॉब करत होतो आणि सगळं चांगलं चाललं होतं. बट ते रिपिटेटिव्ह सॉर्ट ऑफ होत होतं आणि स्ट्रेसफुल पण खूप होतं. आणि कसं होतं की आपण लाईफ मध्ये एका स्टेजवरती जेव्हा पोहोचतो, म्हणजे आधी आपण फ्रेशर असतो तेव्हा आपण बॅचलर पण असतो, तेव्हा बऱ्याचशा आपल्या काही रिस्पॉन्सिबिलिटीज काही नसतात. त्यामुळे आधी मी 12 तास पण काम करू शकतो, 16 तास पण काम करू शकतो, ट्रॅव्हल करू शकतो कामानिमित्त. असं काही त्यात अट नसते की मला इथेच राहायचंय, आपल्या घरीच यावेळेला यायचं, असं काही नसतं. त्यामुळे आपण बरेच काम करतो त्यावेळेला आणि त्या शिकायची इच्छा पण असते, नवीन गोष्टी शिकत असतो, सगळं चांगलं चाललं असतं. पण जेव्हा आपण नेक्स्ट लेवलला येतो आपल्या पर्सनल आयुष्यामध्ये, बरोबर, लग्न होतं किंवा मुलं होतात ह्या ह्याच्यामध्ये, मग तेव्हा फॅमिलीकडे जास्त वेळ द्यावा लागतो. मग तेव्हा जर हेच रुटीन सुरू राहिलं
काही लोकांना जमतं करणं ते त्यांचे स्किल्स असतात तसे, पण मला पर्सनली ते मला जास्ती वेळ द्यायचा होता पर्सनली फॅमिलीकडे, त्यामुळे मी बाकीचे ऑपॉर्च्युनिटी शोधत होतो की मग मला कंपनीमध्ये जॉब करता येईल का. कन्सल्टिंग फर्म सोडून मी कंपनीमध्ये बघितलं जिथे रिलेटिव्हली म्हणजे असं फार स्ट्रेसफुल काम नसतं. काही महिने काही दिवस असतं, पण अगदी 12 महिने रोज 10-12 तास काम आहे असं नसतं. Year ending ला, March ending ला इयर वगैरे एंडिंगला, असतं. क्वार्टर एंडिंगला असं असतं ते, आणि माहिती असतं की हे 4 दिवस मला काम असणार आहे, कारण बाकी सगळ्या गोष्टी त्याचा प्लॅन करू शकतो. त्यामुळे हा जॉब मी म्हणजे बघायला सुरू केला की बाबा आपण काय करू शकतो. आणि मग माझा एक मित्र आहे, त्याची ही आयडिया होती की आपण जे कॉम्प्लेक्स अकाउंटिंग स्टँडर्ड्स आहेत ते आपण ऑटोमेट करूया. सो मी थोडंफार अकाउंटिंग स्टँडर्ड बद्दल पण सांगेन, त्यांना एक जनरल आयडिया की अकाउंटिंग स्टँडर्ड म्हणजे काय. तर अकाउंटिंग साधारण सगळ्यांना माहिती असेल की आता आपण एक कंपनी आहे, त्याच्यामध्ये जे काही ट्रान्झॅक्शन्स होतात, तर आपण काही प्रोडक्ट्स मॅन्युफॅक्चर करतोय आणि विकतोय. तर आपल्याला रॉ मटेरियल विकत घ्यावं लागतं, मग आपल्याला ते प्रोडक्शन करण्यासाठी मशिनरी विकत घ्यावी लागते, आपल्याला फॅक्टरी सेटअप करावी लागते, मग त्याचं प्रोडक्शन होतं आणि मग ते आपण ते विकतो, सो आपला सेल होतो, मग आपल्याला रेव्हेन्यू मिळतो. आणि सगळं करण्यासाठी आपले लोक लागतात, त्यामुळे आपल्याला वर्कर्स लागतील, स्टाफ लागेल, या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्यात जे आपण ट्रान्झॅक्शन्स आपण जर बघितले तर याच्यामध्ये एक परचेसचं ट्रान्झॅक्शन आहे, एक मॅन्युफॅक्चरिंगचं ट्रान्झॅक्शन आहे, एक सेलचं आहे, आणि बाकीची कॉस्ट आहे की एम्प्लॉई कॉस्ट आहे, ऍडमिन कॉस्ट असेल, अशा गोष्टी आहेत. तर या प्रत्येक जो आयटम आहे, खर्च असेल किंवा इन्कम असेल, त्याचं अकाउंटिंग कसं करायचं याच्यावरती एक स्टँडर्ड्स आहेत. प्रत्येकाने आपापल्या मनाप्रमाणे जर अकाउंटिंग केलं तर मग कोणी दाखवेल मला 100 रुपये प्रॉफिट आहे, कोणी म्हणेल की मी हेच काम करून मला 120 रुपये प्रॉफिट झालं, पण ऍक्च्युअली 100च प्रॉफिट झालेलं असेल. कारण अकाउंटिंग जर वेगळं केलं मी तर त्याचं पूर्ण उत्तर वेगळं येऊ शकतं. तो स्टँडर्डाइज सगळ्यांनी अकाउंटिंग करावं म्हणून अकाउंटिंग स्टँडर्ड्स आहेत. साधारण एक 40-41 स्टँडर्ड्स आहेत, आणि प्रत्येक कंपनीला ते स्टँडर्ड्स फॉलो करणं कंपल्सरी आहे. सो ते बरेचसे कॉम्प्लेक्स स्टँडर्ड्स आहेत. सो आम्ही विचार केला की हे कॉम्प्लेक्स स्टँडर्ड्सचं जे कॅल्क्युलेशन आहे ते सीएच करतात. जे एम्प्लॉई सीए आहेत कंपनीमध्ये सीए करतात, ते सगळं एक्सेल मध्ये करतात. एक्सेल मध्ये सगळे नंबर्स टाकायचे, फॉर्म्युलाज बिल्ड करायचे, मॅक्रोज बिल्ड करायचे, पायवॉट टेबल, व्हीलुकअप, हे ते सगळ्या गोष्टी. जनरली सीए लोकांचे एक्सेल खूप मस्त असतात सगळ्या सीए लोकांचे. मी स्वतः, मला एक्सेल फार माहिती नव्हतं, पण जेव्हा मी सीए ची आर्टिकलशिप सुरू केली त्या दिवसापासून ते आजपर्यंत मी नुसतं एक्सेल वरतीच काम केलं. आणि माऊस वापरत नाही बरं, माऊस नाही वापरत, कीबोर्ड. माऊस माझ्याकडे माऊस नाहीच आहे, लॅपटॉप आणि कीपॅड खरं आयटी मध्ये पण म्हणतात की ऍज अ डेव्हलपर असेल तर डेव्हलपरने माऊसला कमी हात लावला पाहिजे. बरोबर. सो हे जे कॉम्प्लेक्स अकाउंटिंग स्टँडर्डचं कॅल्क्युलेशन होतं ते सगळं एक्सेल मध्ये होतं. आजही बऱ्याचदा सगळ्याच ठिकाणी एक्सेल मध्ये होतं. बरेचसे अकाउंटिंग ERP सॉफ्टवेअर्स आहेत, म्हणजे तुम्ही SAP ऐकलं असेल, ओरॅकल ऐकलं असेल, ओरॅकल नेटस्वीट म्हणून आहे, मायक्रोसॉफ्ट डायनामिक्स म्हणून आहे, टॅली आहे, जे टॅली खूप लोकांनी असेल. त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन्स नाही होत, त्याच्यामध्ये बेसिक अकाउंटिंग होतं. पण ते अकाउंटिंग होताना जो नंबर आपल्याला इनपुट करायला लागतो, SAP असेल, ओरॅकल असेल, टॅली असेल, तो इनपुट करण्याचं त्याच्या मागे एक कॅल्क्युलेशन असतं, आणि ते कॅल्क्युलेशन एक्सेल मध्ये होतं. सो आम्ही विचार असा केला की आपण त्यासाठी सॉफ्टवेअर का नाही बिल्ड करायला, कारण एक्सेल हे खूपच रॉ फॉर्मॅट मध्ये आहे आणि खूप युजर स्पेसिफिक आहे. मी जी एक्सेल फाईल बनवलेली आहे, जरी मी ती एक्सेल फाईल तुम्हाला दिली, तुम्हाला ती एक्सेल फाईल समजून घेऊन ती एक्सेल फाईल पुढे मंथ ऑन मंथ कंटिन्यू करायला तुम्हाला खूप वेळ स्पेंड करायला लागतो, की मी काय फॉर्म्युला दिलाय, मी कुठे लिंक दिली आहे, ह्या सेलची लिंक कुठल्या फाईल लॉक केलंय फॉर्म्युला. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे कंपनीमध्ये ऍट्रिशन बरंच असतं, की मी एका गोष्टीवरती काम केलं, एक्सेल फाईल बनवली आहे, मी 2-3 वर्ष त्या कंपनीमध्ये जॉब केला, मग मी सोडून दिली कंपनी. हँडओव्हर होतं, पण हँडओव्हर मध्ये मी इच अँड एव्हरी सेल मध्ये काय फॉर्म्युला आहे, काय लिंक आहे सांगणं पॉसिबल नाही. त्या हँडओव्हरला किती जेमतेम 8-10 दिवस मिळतात, ते पण खूप झाले. राईट. सो मग तो एक प्रश्न असतो की जर एक कंपनीचा CFO असेल, कंपनीचा मालक आहे, CEO आहे, तर तो एक टेन्शन असतं की हा जर माणूस सोडून गेला तर मग ह्या फाईलचं काय होणार, किंवा ही एक्सेल फाईल करप्ट झाली तर काय करू, ओपनच होत नाही, किंवा चुकून कोणी त्याच्यातले फॉर्म्युला चेंज केले, चुकून केले, किंवा काही एरर्स आले की ती फाईल करप्ट झाली, डिलीट झाली तर काय. तर असे तो रिव्ह्यू होतोय त्यातच काहीतरी किडे गेले तर काय. एक आहे बाबा जो एंटरप्रेन्योर असतो त्याचं एक असतं की बाबा जे प्रॉब्लेम्स आहे त्याला सोल्युशन कसं आणायचं, तो सोल्युशन आहे. बिझनेस शुड कीप ऑन रनिंग, Yes. You should not be dependent on any particular person or activity. तो Yes. सो आम्हाला ती आयडिया आली कारण मी आणि माझा जो दुसरा को फाउंडर आहे, आम्ही ज्या त्या कंपनीमध्ये होतो कन्सल्टिंग मध्ये, तर तिथे
आम्ही बऱ्याचशा क्लायंट्सकडे जायचो कन्सल्टिंगसाठी, ऑडिटिंगसाठी वगैरे. आम्ही तिथे बघायचो ते काय काम करतात. बऱ्याचदा ते आमची हेल्प घ्यायचे की अरे हे आम्हाला जमत नाही, हे तुम्ही करून द्या. मग आम्ही पण रात्रंदिवस ते स्पेंड करायचो की बाबा हे मॅच का होत नाही, हे टॅलीच होत नाही असं. आणि मग त्या एक्सपिरियन्स मधनं आम्हाला असं एक वाटलं की ह्या क्षेत्रामध्ये आपल्याच सीए फ्रॅटर्निटी मधल्या लोकांना आपण हेल्प करूया. आणि हे जे एक्सेल मध्ये जे करतात कॅल्क्युलेशन, त्यामुळे जे काही प्रॉब्लेम्स होतात त्यांना एक्स्ट्रा जो वेळ द्यावा लागतो तो आपण वेळ कमी करू, तर आपण ऑटोमेशन आणू. तिथे ती आयडिया आली आणि मग आम्ही एका पुण्यामध्ये एका सॉफ्टवेअर कंपनी सोबत आम्ही त्यांना भेटलो, त्यांना ही आयडिया सांगितली. कारण आम्ही सगळे सीए होतो, आम्हाला सॉफ्टवेअर कोडिंग आणि हे काहीच माहिती नाही. मग आम्ही त्याच्याकडे गेलो, त्यांना आयडिया सांगितली, त्यांना ती आवडली आणि मग आम्ही एक कोलॅबोरेशन सॉर्ट ऑफ केलं. आणि मग त्यांनी काही सॉफ्टवेअर डेव्हलपर्स आम्हाला म्हणजे दिले की तुम्ही हे तुमच्यासोबत काम करतील. आणि मग आम्ही एकत्र येऊन तो प्रोडक्ट डेव्हलप केला. ओके. तो जसं बँकिंग प्रोफेशन जो पर्सन आहे तो आयटी मध्ये एंट्री करू शकतो, तसंच सीए पण या पद्धतीनं एंट्री होऊ शकते. पण त्यासाठी त्यांना बेसिक नॉलेज असलं पाहिजे. बेसिक नॉलेज, फंक्शनल नॉलेज, एक्सपिरियन्स पाहिजे. आणि सॉफ्टवेअर मध्ये जे फंक्शनल नॉलेज म्हणतो, एक तरी कोडिंगचं नॉलेज लागतं, ते डेव्हलपर्स आमच्याकडे आहे, त्यांच्याकडे फंक्शनल नॉलेज नाही, पण आमच्याकडे कोडिंग नॉलेज नाही, पण आमच्याकडे फंक्शनल नॉलेज. सो देन वी जॉईन हँड्स टुगेदर आणि मग आम्ही ते एकत्र. बरोबर. कारण की एखादा डेव्हलपर आहे ना, एका सर्टन लेवलला ते लॉजिक बिल्ड नाही करू शकत जे सीए लेवलचं आहे. बरोबर. सो सीए लेवलचा माणूस त्याला सांगू शकतो की बाबा तू हा फॉर्म्युला वापरला तिथे, तर मला ते समजू शकतो की अरे ह्या लॉजिक मध्ये असा फॉर्म्युला युज करून हा कोड बेस बनवू शकतो. पण माझा एक्सपिरियन्स थोडासा वेगळा आहे. मला एक जाणवलंय की सॉफ्टवेअर डेव्हलपर्सचं लॉजिकल रिझनिंग खूप चांगलं असतं. त्यामुळे त्यांना लॉजिक बिल्ड करणं, इफ आणि बट हे जे असतात आपले कंडिशनल जे करणं, ते खूप जास्त त्यांना चांगलं जमतं. सो आम्ही जेव्हा त्यांना एक्सप्लेन करायचो की हे असं असं सिनारिओ तुम्ही सांगायचं, मला हे करून दे, आम्ही बेसिक एक्सेल मध्ये एक्झाम्पल बिल्ड करून द्यायचे त्यांना की हे असे इनपुट्स केल्यानंतर असं कॅल्क्युलेशन यायला पाहिजे. मग त्या बेसवर ते कोडिंग करायचे आणि मग आम्ही ते परत सिस्टीम मध्ये इनपुट करून बघायचो की हा हे उत्तर बरोबर येत आहे का. असं ते आमची सुरुवात झाली 5 वर्षांमध्ये. सॉफ्टवेअरचं नाव काय आहे? आमचे तर 3 प्रोडक्ट्स आहेत. हा, तर त्या तिन्ही प्रोडक्ट्सची मी नावं सांगेन. एक आहे इमर्ज म्हणून. इमर्ज म्हणजे जो आहे तो कन्सॉलिडेशनचा एक प्रोडक्ट आहे. म्हणजे आता जर आपले एका ग्रुपमध्ये जर मल्टिपल कंपनीज असतील तर त्या ग्रुप लेवलला मला फायनान्शियल स्टेटमेंट बनवायला लागतं. म्हणजे बॅलन्स शीट असेल, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल, ग्रुप लेवलला बनवायला लागतं. तो सगळ्या इंडिव्हिज्युअल एंटिटी लेवलचे बॅलन्स शीट, P&L हे ऍड करून एक ग्रुप लेवलचं फायनान्शियल स्टेटमेंट तयार होतात. आणि इट्स नॉट सिम्पल ऍडिशन. बऱ्याचदा काय होतं की त्या ग्रुप मधल्याच कंपनीमध्ये ट्रान्झॅक्शन असतात, पण ते ग्रुपच्या आतच असतात ते. त्यामुळे एंटिटी 1 एंटिटी 2 ला जर गुड्स विकले असतील आणि त्यावर प्रॉफिट कमवला असेल, तो एंटिटी 1 चा प्रॉफिट आहे, तो ग्रुपचा प्रॉफिट नाहीये. कारण ग्रुपसाठी 1 आणि 2 हे दोन्ही पण त्यांचेच तसे ट्रान्झॅक्शन आपल्याला त्याच्यातनं रिमूव्ह करायला लागतात. मग तुम्हाला ऍक्च्युअली ग्रुपचा प्रॉफिट किंवा ग्रुपचा रेव्हेन्यू, असे बरेच कॉम्प्लेक्सिटीज आहेत. मग एखादी सबसिडरी असेल, एखादं असोसिएट असेल किंवा जॉईंट व्हेंचर असेल, प्रत्येकाचं अकाउंटिंग वेगळं आहे. ते इमर्ज, हा, तसं ते मर्ज होतं. आणि प्लस अजून एक कॉम्प्लेक्सिटी आहे की माझे 5 कंपनीज इंडियामध्ये आहेत, 2 दुबईमध्ये आहेत, 2 ऑस्ट्रेलियामध्ये आहेत, 2 US मध्ये आहेत. प्रत्येकाची करन्सी वेगळी असते. सो मी ग्रुप मध्ये ऍड करताना मी US डॉलर आणि INR ऍड नाही करू शकत. कन्वर्ट करून आणायला लागतं सगळं एका करन्सीमध्ये आणि मग ऍड करायला लागतं. सो हा कन्व्हर्जनचा पण एक पार्ट आहे. सो हे सगळं त्या प्रोडक्ट मधनं होतं. म्हणजे प्रोडक्ट मध्ये फीचर्स पण आहेत, हे सगळे फीचर्स आहेत इमर्ज मध्ये. दुसरा जो प्रोडक्ट आहे तो लीझॉन म्हणून एक प्रोडक्ट आहे, लीज अकाउंटिंग वरती आहे. सो आता आपण जर सोप्या भाषेत म्हणालो तर आपण एक जागा किंवा एखादा असेट आपण रेंट वरती घेतलं असेल. अगदी सिंपल सांगतो मी की माझं एक सपोज रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटची चेन आहे माझी, आणि माझे भारतभरामध्ये माझे 100 ब्रांचेस आहेत. तर मी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये मी काही जागा विकत नाही घेऊ शकत, कारण खूप मोठी इन्व्हेस्टमेंट असते. सो मी ती जागा रेंट वरती घेतो. तर त्या रेंटवर घेतल्या जागेचं अकाउंटिंग कसं करायचं त्याच्यावरती वेगळा स्टँडर्ड आहे. तर तो आम्ही ऑटोमेट केलाय आणि त्याचं नाव आम्ही लीझॉन ठेवलंय. तर त्या लीज अकाउंटिंग सॉफ्टवेअरचं आहे. आणि आता मी रिसेंटली अजून एक तिसरा प्रोडक्ट लॉन्च केलं, त्याचं नाव डीटॅक्स आहे. सो डीटॅक्स मध्ये इट इज बेसिकली डायरेक्ट टॅक्स किंवा डेफर्ड टॅक्स असं म्हणता येईल. तर त्या इन्कम टॅक्सच्या कॅल्क्युलेशनचं ऑटोमेशन त्याच्यामध्ये होतं. सो असे आमचे 3 प्रोडक्ट्स आहेत
मार्केटमध्ये. म्हणजे नावावरूनच ते कळतं actually Yes, काय right. आहे. म्हणजे ह्या सॉफ्टवेअरचा एक सीए फर्म आहे ज्याची, हम्म. एक छोटी सीए फर्म आहे, हा. त्याला पण यूज आहे हो. आणि एका मोठ्या कंपनीला पण यूज आहे बरोबर. आणि ग्रुप ऑफ कंपनीजला पण use Group of companies ला पण. मग तुम्ही त्याच्यानुसार त्या जशी रिक्वायरमेंट आहे तसं तुम्ही हे करून देता म्हणजे सबस्क्रिप्शन मॉडेल झालं. सबस्क्रिप्शन मॉडेल आहे. कस्टमाइजेबल सॉफ्टवेअर नाही आहे ते. हां. ऑफ द शेल्फ सॉफ्टवेअर म्हणू शकतो की Okay. आम्ही एक सॉफ्टवेअर बिल्ड केलंय, त्याच्यात काही स्टँडर्ड फीचर्स आहेत, तुम्हाला ते सॉफ्टवेअर ॲज इट इज वापरायचं आहे. थोड्याफार प्रमाणात कस्टमायझेशन होऊ शकतो. Okay. म्हणजे आम्ही एका एक्स वे मध्ये रिपोर्ट जनरेट करतो, तुम्हाला तो वाय वे मध्ये पाहिजे, की असं Okay. तुम्हाला आम्ही हॉरिझॉन्टल केलं, तुम्हाला व्हर्टिकल पाहिजे, असं काही असेल तर छोट्या मोठ्या कस्टमायझेशन आम्ही करतो. एक्स्ट्रा म्हणजे चार्जेस देऊन एक्स्ट्रा चार्जेस देऊन आम्ही करतो, पण फार आम्ही त्या अगदी कोर लेवलला जाऊन सिस्टम बरोबर. लॉजिक आम्ही चेंज नाही करू बरोबर. शकत. म्हणजे सिम्पली जसं की एक कंपनी आहे, त्या कंपनीचा आपला होल्डिंग पॅटर्न आहे आणि दुसरं बॅलन्स शीट आहे. हम्म. सो बॅलन्स शीटचं तुम्ही सबस्क्रिप्शन मॉडेल देताय, सो हम्म. होल्डिंगचा पॅटर्न देत नाही की हा. किती स्टॉक होल्डर्स आहे किंवा काय असं. हा, सो स्टँडर्ड फीचर्स तुम्ही सगळे वापरू शकता. हम्म. तुम्हाला स्पेसिफिक काही फीचर पाहिजे असेल तर आम्ही तो ऍज अ कस्टमायझेशन बिल्ड करतो, हम्म. पण मग आम्ही तो विचार करतो की त्यांनी आपल्या प्रोडक्टला काही व्हॅल्यू ऍड होणार आहे का, हम्म. की आपण एक्झिस्टिंग जे केलंय ते चेंज करून दुसरं काही करायला जातोय, त्यांनी आपल्याला एका कस्टमरला आपण खुश करू, पण बाकीचे जे कस्टमर ऑलरेडी आहेत वापरतात त्यांना तो प्रॉब्लेम होऊ शकतो. बरोबर. सो बऱ्याचशा गोष्टी कस्टमायझेशन जरी इच्छा असेल तरी करू शकत करू नाही. शकत पण नाही, आता पण एक ते- स्टँडर्डायझेशन तुम्ही केलेलं ते Standard better software आहे. त्यामुळं तो ऑलमोस्ट 90-95% रिक्वायरमेंट सगळ्यांची फुलफिल होते Yes. आणि सगळ्यांना खुश करणं पॉसिबल पण नाही. बरोबर. कारण आपण 100 गोष्टी दिल्या तरी पण एक माणूस येतो आणि 101वी गोष्ट मागतो काय ही नाही का तुमच्याकडे, असं होतं. ती Excel मध्ये त्यामुळे करा. ते Excel मध्ये करा तुम्ही. बरेच तेव्हा लोकं बसले. हे असं 100 आहेत, 101 मी जेव्हा करू तेव्हा तुम्ही माफ करा. हम्म. असं ते सांगावं. तू जे म्हटलास की मी कंपनी यासाठी सोडली कारण फॅमिली टाइम द्यायचा हम्म. राईट. सो या कन्सर्न मध्ये की फॅमिली टाइम द्यायचा आहे, तर फॅमिली टाइम देताना काय होतं की आपल्याला फायनान्स मॅनेज करावं लागतं फॅमिलीसाठी. बरोबर. सो मी ते पर्सनल फायनान्स कसं सांगायचं. पर्सनल फायनान्स सी कसं आहे त्याच्यामध्ये जेव्हा मी माझी स्वतःची कंपनी सुरू केली तेव्हा नक्कीच म्हणजे इन्कम माझं पूर्ण बंद झालं. जे माझं आधी पर मंथ मला रिकरिंग बरोबर. मिळत होतं ते पूर्ण बंद झालं. सो तो खूप मोठा डिसिजन होता. त्याच्यामध्ये म्हणजे साहजिकच मी माझ्या फॅमिली मेंबर्सना कन्सल्ट केलं होतं आणि त्याला सगळं समजावून पण सांगितलं की कसं होणार आहे, काय आहे. हम्म. तेवढं सफिशियंट माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट पण होती तेव्हा, की म्हणजे मी विदाऊट सॅलरी साधारण 1 वर्ष 1.5 वर्ष मी राहू शकेन अशी इन्व्हेस्टमेंट माझी होती ते. सो मग त्या बेसिसवरती मी तो सुरू केला आणि एक माझ्या कॉन्फिडन्स असा होता, अगेन कमिंग बॅक टू व्हेअर वी स्टार्टेड, सीए डिग्री किंवा सीएमए ची डिग्री जी होती माझ्याकडे आणि एक्सपिरियन्स जो होता 8-10 वर्ष जॉब केलेल्याचा, त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स होता की जरी ही कंपनी माझी नाही चालली ओके. आणि समहाऊ आय कॅनॉट मेक इट वर्क, मी तो प्रोडक्ट नाही विकू शकलो किंवा प्रोडक्ट व्यवस्थित बिल्ड नाही झाला, कस्टमर्स नाही मिळाले, मी ती कंपनी बंद करू शकतो. आय कॅन गो बॅक टू जॉब. Yes. आणि त्या दिवसापासून परत मला प्रत्येक महिन्याला 30 तारखेला CA. परत Power of मिळेल CA. मला. तर तो म्हणजे कॉन्फिडन्स होता जे that प्रश्न helped me होता a lot, actually. तो प्रश्न जो होता की सीएस का बनायचं किंवा सीए बनल्यानंतर लाईफ सेट असते, तर त्याचं उत्तर हे आहे. असं म्हणतंय, पण हे अगेन हे सगळ्या प्रोफेशन मध्ये मला हा. ऍप्लिकेबल Yes. आहे. हम्म. कारण तुम्ही कुठलंही प्रोफेशन घ्या, म्हणजे इंजिनिअरिंग घ्या किंवा आर्किटेक्चरचं प्रोफेशन घ्या, तिथे स्वतःचं आपण काही काम करू शकतो आणि बिझनेस आयडिया असेल, आपला बिझनेस करायचा असेल सुरू, प्रत्येकाने हे कॉमन सेन्स म्हणता येईल याला, की लोन ठीक आहे, लोन द्यायला बरेचसे कंपनीज किंवा बँक्स आपले आहेच बसलेले, ते लोन द्यायला तयारच आहेत. बरोबर. 10%, 12%, 15% घ्यायचे. पण शक्यतो लोन न घेता आपण हे असं जसं केलं, पर्सनल फायनान्सचा विषय जो मी म्हणतोय, हम्म. की त्यात असं आहे की जितकं पॉसिबल होईल तेवढं आपल्या स्वतःच्या सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंट मधनं करा, कारण त्यात रिस्क खूप आहे. हम्म. लोकांचे पैसे बुडवण्यापेक्षा आपले पैसे बुडवलेलं कधीही बरोबर. भेटतात. आपल्याला ऍटलीस्ट ते रात्री शांत झोप तरी लागतं, बरोबर. बाबा मला कोणाचं देणं नाही. बरोबर. असं हा खूप आपण- मोठा lesson आहे. आपण कमवले, आपण घालवले. आपण घालवले. हे बाकी त्याला गिल्ट फील पाच नसतं. काय दुःख होईल की बाबा मी कंपनी सुरू केली पण guilt आणि feel चालली नसतं. नाही, पण एक ते टेन्शन जे आहे बरोबर. की मी बँकेचा लोन घेतलंय किंवा कोणीतरी इन्व्हेस्टर आहे माझ्या कंपनीमध्ये, ते बरोबर. इन्व्हेस्ट केलंय, त्याला पैसे परत द्यायचे आहेत, की त्याला एवढा रिटर्न द्यायचा आहे आणि माझी कंपनी चालत नाही किंवा कस्टमर मिळत नाहीये. म्हणजे बूस्टअप प्रोसेस रात्रीची करायची. झोपच गेली माझी straight away. हो, आणि ते रिकव्हरी करायला लोक परत हा. येतातच तर तो माझं नक्कीच पहिल्यापासून ते प्रिन्सिपल होता माझ्या, की जितकं मी आहे ते माझ्या इन्व्हेस्टमेंट मधनं करेन. हम्म. आणि नाही, खरंच हा ट्रेंड सध्या खूप म्हणजे खूप चांगला आहे की याला मोस्टली बूस्टअप प्रोसेस म्हणतात, की जे तुम्ही स्टार्ट करताय हम्म. इनिशियल स्टेजला,
तुम्ही कोणता एंजल इन्व्हेस्टर पकडू नका ना हो. VC पकडू नका. बरोबर. तुम्ही स्वतः स्टार्ट करा, बरोबर. स्वतःचे पैसे गुंतवा. Correct. करेक्ट स्टार्टिंगला एम्प्लॉयला पैसे द्यायला लागणार आहे, पण बरोबर. स्वतः पैसे नका घेऊ. हो. तिथे तुम्ही थोडंसं सो हे इन्व्हेस्टमेंट जे लागते ना, म्हणलं ना की बिझनेस सुरू करायच्या आधी आपल्याकडे थोडं सरप्लस तो पाहिजे, हम्म. पर्पस पाहिजे. हम्म. रिझन तेच आहे की तुम्ही एक एंटरप्रिनर आहात, तुमचं बरोबर. स्टार्टअप आहे, तर तुमच्याकडे जे काम करायला येतात ते एम्प्लॉईज आहेत. Right. Employees आहेत, right? त्यांना असं त्यांचं घर चालवायचंय आणि अरे त्यांना हा. तुम्हाला प्रत्येक महिन्यात 30 तारखेला किंवा 1 तारखेला पगार पगार द्यावा द्यावा लागतो. लागतो. सो तो एक फॅक्टर आहे, प्लस तुमचं पण घर चाललं पाहिजे. बरोबर. सो एवढ्या दोन्ही गोष्टी जर तुम्ही 1-1.5 वर्ष करू शकत Sustain असाल करू शकता. किंवा तेवढा वेळ तुम्ही देऊ शकत असाल तर तर मग हे सगळं बॅकएंडला तू कॅल्क्युलेशन केलंस आणि एवढं मला वापस लागणार आहे, हे तुझी इन्व्हेस्टमेंट म्हणजे हे खूप महत्वाचं आहे. हो. कारण कसं आहे, सॉफ्टवेअर डेव्हलप करणे म्हणजे हो. त्याचे चार्जेस आले. हो. बरोबर. त्यानंतर ते डेव्हलप झालं, आकाराला आलं, त्यानंतर तुला कंपनी बिल्ड करायची, हो. एम्प्लॉयमेंट जनरेशन करायचंय आणि मग तो हा ब्रीदिंग पिरियड आहे ऍक्च्युली. हो. क्लायंट मिळवायला Client पाहिजे. मिळवायला. लगेच तर सॉफ्टवेअर इनिशिएट करताना क्लायंट मिळणार नाही. मिळणार. तुम्ही करा मग पुढे बघू असं आहे. असं होतं. बरोबर. मग या सगळ्यामध्ये म्हणजे हे कसं किती वर्षापासून तुझं प्लॅनिंग चालू होतं आणि मग ते वर्कआउट झालं? नाही, मी त्याच्या बाबतीत थोडा मी म्हणेन की मी थोडा लकी आहे, फॉर्च्युनेट आहे. कारण मी ही जी कंपनी आहे ती स्वतः एकट्याने सुरू नाही केली. माझ्यासोबत अजून 4 लोक आहेत. तर आम्ही 5 लोक मिळून ही कंपनी बिल्ड चांगले केली पार्टनर मिळणं पण चांगले पार्टनर मिळणं पण खूप नशीब लागतं नशीब. त्याला. त्याच्यावर आपण ट्रस्ट करू शकतो आणि सगळे लाईक माइंडेड जे लोक म्हणतात की कारण कसं आपण ट्रस्ट करू आहे, स्टक शकतो. होतो. हो. पर्सन फक्त एकट्याने करायचं Correct. म्हणलं तर स्टक होतो. Stuck बरोबर. होतो. असं बऱ्याचदा होतं आणि हे बिझनेस म्हटल्यावरती कसं डेली बेसिसवरती डिसिजन घ्यावे लागतात. बरोबर. रोज काही ना काहीतरी 1-2 अशा गोष्टी असतात जे मला माहितीच नाहीयेत किंवा मी कधी केलेलेच नाहीयेत, ते मी आज फर्स्ट टाइम करतोय बरोबर. किंवा अशा हा प्रॉब्लेमच मी फर्स्ट टाइम फेस करतोय आणि तो मला आज सॉल्व्ह करायचा हो. आहे. कारण बरोबर. मी केल्यानंतर दुसरं कोणीच करायला नाहीये, बरोबर. माझ्यावरती कोणीच नाहीये जो येऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. मी कोणाचे हेल्प घेऊ शकतो. बरोबर. पण मग त्या केसमध्ये असे जर मल्टिपल फाउंडर्स असतील ना, एक तरी फायनान्शियल पण तो स्ट्रेस किंवा ते जो बरोबर. हे असतं प्रेशर ते येत नाही. कारण आता आम्ही जर 5 लोक असू तर प्रत्येकाचा 20% शेअर आहे. तर 100 रुपये जर खर्च करायचे असतील, मला 100 रुपये खर्च नाही खर्च करायचा, नाही मला फक्त करायचा. 20 रुपये खर्च बरोबर. करायचा. सो तो एक कुशन असतो. आणि अजून एक मुख्य म्हणजे माझे बाकीचे को फाउंडर्स आहेत, त्यातले 2 जण आहेत ते खूप सिनियर आहेत. एक 65 वर्षाचे आहेत हो. आणि एक 60 वर्षाचे आहेत. Okay. आणि दोघंही सॉफ्टवेअर डेव्हलपर आहेत. त्यातले जे 65 वर्षाचे जे आहेत, ही इज द फर्स्ट इंजिनियर फ्रॉम पुणे, फ्रॉम Oh. PICT. हो, हो, हो. कम्प्युटर सायन्स जो कोर्स सुरू झाला 88 का 89 मध्ये, त्यातलं फर्स्ट पास आउट ते होते. सो त्यांचा एक्सटेन्सिव्ह एक्सपिरियन्स आहे. बरोबर. जितकं माझं वय आहे तेवढं त्यांचा एक्सपिरियन्स वा. आहे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, Development. सॉफ्टवेअर प्रोडक्ट डेव्हलपमेंट. आजपर्यंत त्यांनी आय थिंक 7-8 वेगळे प्रोडक्ट्स बिल्ड करून मार्केटमध्ये लॉन्च केलेले आहेत. हो. सो तो एक ट्रस्ट होता बिल्ड झाला की अरे हा एवढा एक्सपिरियन्स माणूस आपल्यासोबत आहे, ज्याला सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट मध्ये एक्सपिरियन्स आहे. सो आम्हाला त्या गोष्टीमध्ये फार विचार करावा लागला. लागला. कुठली टेक्नॉलॉजी वापरायची, कुठल्या प्लॅटफॉर्म वरती करायचं, हम्म. डेटाबेस कुठला घ्यायचा, AWS पाहिजे का Azure पाहिजे, अशा गोष्टी आम्हाला विचार करावे लागल्याच नाही. बरोबर. त्यांनी सगळा तो रिसर्च केलेला होता. त्यांच्याकडे ते ट्राईड टेस्टेड मॉडेल्स होते. ते म्हणाले की आपण हे वापरूया, चांगले करूया. म्हणलं ओके करा. आम्हाला तुम्ही उत्तर द्या, आउटपुट द्या, बाकी टेक्नॉलॉजी अँड एव्हरीथिंग आय लीव्ह इट टू यू. बरोबर. म्हणजे 2 ITS आणि 2 आणि CA. बाकी 3 आम्ही CA. CA कुठे 5 जण आहोत. ओके. त्यामुळे मग कुठलाही जर प्रश्न आला, मला त्याचं उत्तर माहिती नसेल तर आय कॅन गो टू दीज 4 पीपल. आणि सेम वे त्यांना पण असं होतं की दे कॅन कम टू अदर 4 पीपल. सो ते कन्सल्टिंग आम्ही आमच्यामध्ये करतो. आयडिया कन्वर्ट झाली आहे ऍक्च्युली, म्हणजे ती प्रोडक्ट मध्ये कन्वर्ट Product मध्ये convert झाली झाली. आहे. Great, great. Yes. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, बिझनेसचा आपण आता विषय बोलतोय, स्टार्टअप याच्यामध्ये, त्याच्यामध्ये बऱ्याचदा आपण खचून जातो जर काही थिंग्स वर्कआउट होत नसतील तर. की असं बऱ्याचदा होतं की अरे आज हा प्रोडक्ट डेव्हलप व्हायला पाहिजे होता, आज प्रोटोटाइप डेव्हलप व्हायला पाहिजे होता, किंवा आज मी डेमो देतोय क्लायंटला पण फीडबॅक जसा पाहिजे तसा मिळाला मिळाला नाही, नाही. किंवा डेमो देतानाच काहीतरी चुकलं. चुकलं. ते नेहमी होतं Clear झालं की नाही. आपण 10 वेळा टेस्ट करतो आधी, ते फंक्शन वर्क होतं, त्या मेनूला क्लिक केलं की तो पेज ओपन होतो, पण डेमोच्या वेळेलाच काहीतरी होतं, हो, खरं. काहीतरी एरर येतो, बरोबर. किंवा इंटरनेट कनेक्शनच जातं. जातं. काही होऊ शकतं. बेसिक दिसत नाही. So, ते असं होतं. So, बऱ्याचदा ते चीअर अप करायला, मोटिवेट करायला पण असे लोक Yes, लागतात, right. किंवा मग फॅमिली किंवा बाकी आपले को फाउंडर. बरोबर. आज मी डिमोटिवेटेड आहे पण बाकीचे 2 जण मोटिवेटेड आहेत, ते मला मोटिवेट बरोबर. करतात, मी त्यांना मोटिवेट करायचं. असं ते एक चक्र सुरू असतं. चालू असतं. आणि ते एकमेकांना grow- support करून grow together. एकत्र होईल, right? असं होतं. आता जस्ट आता हे आहे की या कंपनीची सुरुवात
वर्क लाईफ बॅलन्स किंवा फॅमिलीला हो. वेळ देणे अगदी बरोबर. हो. मग आता हे स्वतःची कंपनी झाल्यानंतर हे तुझं स्वप्न पूर्ण झालंय का की वर्क लाईफ बॅलन्स जे बघत होतास ज्यामुळे इथे शिरलं हो. तर ते अचीव्ह होतंय का खरंच? मी म्हणेन की होतंय पण आणि नाही पण. मी असं उत्तर असं देईन की आता जेव्हा मी जॉब करत होतो तेव्हा जर मला कोणी शनिवारी किंवा रविवारी काम करायला सांगितलं तर मला आवडायचं नाही किंवा मला तो त्रास व्हायचा. अरे आज शनिवार आहे, आज रविवार आहे, मला इथे जायचं होतं आणि मला हे काम संपवायचंय. तो मला असा त्रास व्हायचा. किंवा रविवारी संध्याकाळ जशी येईल ना अरे उद्या ऑफिस आहे, उद्या मला ऑफिसला जायचंय, असं तो एक फोबिया सॉर्ट ऑफ यायचा. त्यामुळे मग ते काम आवडत नसेल की मग ते सगळ्याच गोष्टीवरचा परिणाम होतो. घरी चिडचिड होते, मग आपण कुठे लोकांशी मिळून मिसळून वागत नाही, मग तो सारखा कंटाळा नको असं ते होत राहतं. पण जेव्हा स्वतःसाठी आपण काम करतो तेव्हा आज मला तुम्ही रात्री 12 वाजता पण काम करायला सांगा, पहाटे उठून पण काम करायला सांगा, शनिवारी पण काम करायला सांगा, आय हॅपीली डू इट. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे मला फ्लेक्झिबिलिटी मिळाली. मला उद्या कोणी विचारणार नाहीये की तू सोमवारी सकाळी 10 वाजता ऑफिसला का नाही आला. सो तो एक आहे. सो मला वाटलं आज रविवार दुपारी मी जेवण झालं, बसलो होतो काहीतरी करत, अरे वाटलं की अरे 4-5 ईमेल्स आहेत त्याला आपण रिप्लाय करून टाकू किंवा 1-2 गोष्टी करायच्या आहेत ते आपण आता करून घेतलं तर उद्या थोडासा वेळ वाचेल माझा सोमवारचा. मी रविवारी 3-4 तास काम करतो. मग कधी वाटलं की अरे सोमवारी माझ्या मुलीच्या शाळेमध्ये काहीतरी फंक्शन आहे, मी कोणाला विचारायची गरज नाही की मी हाफ डे सुट्टी घेतोय की मी जाऊ का, मला परमिशन दे, असं काहीच नाही. मी सोमवारी किंवा कुठल्याही वर्क डेला दुपारी, संध्याकाळी, सकाळी माझं पर्सनल काम करतोय. असं होऊ शकतं. ती फ्लेक्झिबिलिटी मिळते. त्यामुळे वर्क लाईफ बॅलन्स होतो मॅनेज. पण जसं म्हणलं की असं नाही की तो शनिवार रविवारीच मी घरी वेळ देऊ शकतो, बाकीच्या दिवशी देऊ शकत नाही, असं नाहीये. मी कधीही काम करतो आणि माझ्या ह्याच्याप्रमाणे म्हणजे फ्लेक्झिबिलिटी प्रमाणे. अगदी एवढं फ्लेक्झिबल पण होत नाही कारण क्लायंट्स पण असतात. कारण असं नाही की मी माझ्या मनाचा राजा असं पण नाही. कारण अल्टिमेटली क्लायंट तर आहेच, ते डिमांडिंग असतात. क्लायंट्स बऱ्याचदा डिलिव्हरेबल्स द्यायचे असतात, आपण काही कमिट केले असतात गोष्टी, तेव्हा करावं लागतं काम. बट अगेन ते आपल्या कंपनीसाठी करतोय म्हणून त्यामुळे वाईट वाटत नाही. तेव्हा गेल्या 5-6 वर्षामध्ये मी खूप कमी वेळेला संडेला काम केलंय. पण जेव्हा पण केलंय तेव्हा असं कधी वाटलं नाही की अरे आज संडे आहे पण मी आज काम करतो, असं कधीच नाही वाटलं. म्हणजे एक रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे आणि शिवाय आवड, जो काय इंटरेस्ट होता तो प्रोडक्ट मध्ये कन्वर्ट झालाय आणि ते आपण रन करतोय. त्यामुळे ते आणि फॅमिली पण एन्जॉय करतो. सगळं असं सॉर्ट ऑफ विन विन सिच्युएशन झालेली आहे. सो सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या गप्पा तर खूप छान आता रंगल्या आणि अजून रंगणार आहे पुढे, चालू राहणारच आहे. सो आज आपण इथे थांबू आणि नेक्स्ट एपिसोड मध्ये म्हणजे आता कारण मला आता वाटतं की ते करायला तयार आहे आपल्यासोबत. कारण एक शक्यच नाहीये. म्हणजे आता पुढच्या एपिसोड मध्ये हे अजून राहिलंय की आता ह्याची स्टोरी झाली की आयटी मध्ये फर्म मध्ये आला, पण सीए झाल्यानंतर अजून कोणकोणत्या अपॉर्च्युनिटीज ओपन होत आहेत ते बोललोच नाही. पर्सनल फायनान्स बद्दल प्रॉपर असं बोलतो. त्यामुळे सेकंड एपिसोड हा व्हायलाच पाहिजे. आणि एक सांगायचं म्हटलं तर 8:30 पर्यंत तो ऑफिस मधून आलेला आहे रात्री आणि 9:30 ला तो जॉईन झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ एनर्जी रिटेन राहते अशा गोष्टींमुळे. सो वर्क लाईफ बॅलन्स याचा व्यवस्थित मेंटेन होतोय हे आपण कन्सिडर करू शकतो. बरोबर ना? नक्कीच. चला तर मग पुढच्या भागात भेटू आपण, अजून भरपूर गप्पा मारू. नक्की आपण एक सिरीज करू याच्यावरती. नक्की. आता स्वतःच सांगितलं त्यांनी तर नक्कीच. चलो, धन्यवाद.